नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला ओल्या खोबऱ्याची चटणी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, ही अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतलं होतं आणि असे छोटे छोटे तुकडे काढून घेतलेले आहेत। त्यात टाकायचे बघा एवढा पुदिना, मी देठा सकट घेतलेला आहे। देठं पण घ्यायची, जर देठं खाल्लेली पण त्याची चांगली असते ती। कोथिंबीर थोडीशी जास्त घेतलेली आहे। त्यात टाकायच्या तिखटाप्रमाणे मिरच्या, कमी जास्त करू शकता तुमच्या तिखटाप्रमाणे। एक गड्डी लसूण घेतलेला आहे बघा, देशी लसूण एकदम बारीक असा। लसूण मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे। चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे। आपण काळं मीठ टाकणार आहे म्हणल्यावर सफेद मीठ थोडंसं कमी टाकायचे। अर्धा लिंबाचा रस टाकायचे। काळं मीठ बघा आपल्याला एवढा एक खडा टाकायचे आणि हे बारीक करून घेऊया आपण। मिक्सरला बघा मी फिरवून घेतलेलं आहे, पाण्याचा वापर अजिबात केला नाही बघा, असं आबडधोबड करून घेतलेलं आहे, फक्त एकदाच फिरवलेलं आहे। त्यात टाकायचे ही वाटीभर शेंगदाणे। हे किती असतील तर तुम्ही जे आपण जेवतो ना त्या चमच्याच्या मापाने 2.5 चमचे हे शेंगदाणे आहेत। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे भाजून पण घेऊ शकता, पण कच्चे टाकल्यानंतर चवीला छान लागते, करून बघा। त्यात टाकायचे अर्धा चमचा आपल्याला छोट्या आकाराचं जिरं। आता ह्यात आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाहीये, तसंच आपल्याला आता हे बारीक करून घ्यायचे। अशा पद्धतीने बघा मी बारीक करून घेतलेले, पाण्याचा वापर अजिबात केला नाही, बंद चालू करून अशी बारीक केलेली आहे। वाटी घेतलेली आहे आणि वाटीमध्ये तुम्हाला मी काढून दाखवते। आता ही जी ओल्या खोबऱ्याची जी चटणी मी तुम्हाला दाखवलेली आहे, ही तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपातीवर तोंडी लावायचं, जसं वरण भात केला तर तुम्ही त्याच्याबरोबर ही खाऊ शकता, मस्त लागते एकदम। ह्याला काय आपल्याला फोडणी वगैरे द्यायची नाही। जर तुम्हाला ही जर डोशावर, इडलीवर किंवा तुम्हाला ह्याच्यावर खायची असेल, जसं सँडविच बरोबर खाल्ली किंवा तुम्ही कशा वडापाव बरोबर खाल्ली, तर ह्याला काय करायचं माहिती आहे का, थोडंसं पाणी टाकून तुम्ही ह्याला बारीक करू शकता एकदम, आणि मग त्याच्यावर तुम्ही जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी देऊ शकता। पण ही केलेली आहे मी भाकरीवर खायसाठी, तर तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा, एक नंबर चवीला लागते। जर तुमच्याकडे काळं मीठ असेल तर नाही टाकलं तरी पण चालू शकते, जर असेल तर थोडं टाका, चवीला छान लागेल। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।